नमस्कार, मी आशा. असावरी किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत ब्लॅक फॉरेस्ट केक. तर हा केक माझा ऑर्डरचा केक आहे. तर चला त्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहू. तर आज आपण इथे 1 किलोचा केक बनवत आहे आणि त्यासाठी आपल्याला चॉकलेट प्रीमिक्स ही 2.5 कप लागणार आहे. तर माझ्याकडे अशा पद्धतीचा कप आहे. तर हा कप मी 2.5 कप असा घेतलेला आहे आणि ह्यामध्ये आपण 3 टेबलस्पून ऑइल घेऊया. हे आपल्याला छान मिक्स करायचं आहे. आणि ह्यामध्येच आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर पाणी आपण थोडे थोडे करूनच ॲड करायचं. ह्यामध्ये आपल्याला लम्स नाही राहिला पाहिजे. एकसारखं आपण हे फेटून घेऊ. एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे फेटायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपले मिक्सचर हे छान स्मूथ असं फेटून झालेलं आहे. तर आपण एक केक टीनमध्ये काढून घेऊया. तर 1 किलोच्या केकसाठी आपल्याला 8 इंचाचा टीन लागतो. आपण याला आता तेलाने ग्रेस करून घेऊया. तर मी कढाई इथे प्रीहीट करण्यासाठी ठेवलेली आहे. तर आपल्याला 10 मिनिटं फुल गॅसवरती आपल्याला कढाई गरम करून घ्यायची आहे. आणि ते तेलात स्प्रेड करून झालेलं आहे. तर ह्यामध्येच मी आता बटर पेपर वापरत आहे आणि ह्यावरतीही आपण थोडंसं तेल स्प्रेड करून घेऊ. ह्यामध्ये आपण आता हे बॅटर वतून घेऊ. आणि आपण थोडंसं टॅप करून घेऊ जेणेकरून यामध्ये जे एअर बबल्स आहेत ते निघून जातील. आपण हा 40 मिनिटं स्लो फ्लेमवरती आपण बेक करायला ठेवून देऊ. तर इथे तुम्ही पाहू शकता आपला केक छान तयार झालेला आहे आणि हा थंड करून मी घेतलेला आहे. तर आपण एका प्लेटमध्ये काढून याची स्लाइस करून घेऊ. तर ह्या प्रकारे आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊ. तर आपला केक हा छान बेक झालेला आहे. आपण हा बटर पेपर आहे तो वेगळा करून घेऊ. तर इथे आपण आता हे केकचे 3 भाग करून घेऊया. तर अशा पद्धतीने केक कटरच्या साहाय्याने आपण हे 3 भाग करून घेऊया. तर अशा प्रकारे मी या केकचे 3 भाग केलेले आहेत. तर आपण आता हे केक डेकोरेट करून घेऊया. तर इथे मी व्हिप क्रीम 2 कप घेतलेली आहे. तर आपण ही छान फेटून घेऊया. तर बीटरच्या साहाय्याने मी व्हिप क्रीम फेटत आहे. इथे आपली व्हिप क्रीम तयार झालेली आहे. आपण केक कव्हर करायला घेऊया. तर इथे बोर्डवर आपण थोडीशी व्हिप क्रीम लावून घेऊया जेणेकरून आपला केक घसरणार नाही. तर आपण ह्याच्यावरती आता शुगर सिरप लावून घेऊया.
आपण दुसरी लेयर करून घेऊ. ह्यावरती आपण शुगर सिरप स्प्रेड करून घेऊ. आपल्याला रिपीट करायचं आहे. केक आपण आता इथे क्रीमी कव्हर केलेला आहे. आपण हा 10 मिनिटं फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवून देऊ. तर 10 मिनिटं इथे झालेली आहेत. आपण हा केक पुन्हा कव्हर करून घेऊ. तर मी इथे बटर नाईफच्या साहाय्याने हे चॉकलेट स्प्रेड करून घेतो. तर तयार आहे आपला ब्लॅक फॉरेस्ट केक. तर तुम्हाला माझा हा केक कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या ठिकाणी बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर अशाच एका नवीन रेसिपी बरोबर आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वस्थ राहा, हेल्दी राहा, खुश राहा.